आज गावागावातून गल्लीबोळातून बच्चूभाऊ कडूला साथ देऊन राहिले शेतकरी आणि चांगल्या प्रमाणातनी प्रतिसाद मिळून राहिला. कारण की आता हे शेतकऱ्याच्या हक्काचा प्रश्न आहे आणि हक्काच्या प्रश्नासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे बच्चूभाऊला. कारण की आता सध्याची कंडिशन एवढी खतरनाक आलेली आहे ना, सोयाबीनचे भाव पाहिले तर प्रत्येक मार्केटमध्ये एक ना एक भांडण पडून असते. म्हणजे हे मागून राहिले 3400-3500 पासून सोयाबीन आणि त्या सोयाबीनला लागणारा खर्च, याचा जर विचार केला तर हे गोष्ट कोणालाच मान्य नाही. सरकारला कशी काय मान्य होऊन राहिली काय माहीत. म्हणजे सरकारचा पूर्णच्या पूर्ण निगेटिव्ह माइंडसेट आहे की बाबा शेतकरी हा चालून जातो, चालून घेऊ त्याला, चालून घेऊ, पण आता थांबणार नाही गोष्ट. आता गोष्ट लयास गेलेली आहे. कारण की आता सध्या एवढी परिस्थिती डाऊन झालेली आहे शेतकऱ्याची. म्हणजे जोपर्यंत बच्चूभाऊ आहे आणि बच्चूभाऊ सोबत खंबीरपणे आपण आहोत, तोपर्यंत आपला हक्क देण्यासाठी आपल्याला कोणी रोखणार नाही. मित्रांनो, चांगल्याप्रमाणे आणि मनापासून बच्चूभाऊच्या मागं लागा. तुम्हाला यश तुमच्या मी आता जाणार आहो. कारण की प्रत्यक्षात मला केल्याशिवाय